पावन खिंड। अफजल खानाचा धुवा उडाला, विजापूरच्या दरबारात एकच गोंधळ उडाला। आदिल शहा रागानं लाल बुंद झाला। त्याची आई बडी साहेबा ही तर फारच संतापली, जणू खवळलेली नागिणच। शिवाजी महाराजांचा प्रतिकार करायला हिनं मग सिद्धी जोहराला पाठवलं। हा मोठा क्रूर सरदार होता, त्याच्या बरोबर अफाट सैन्य होत। जोहराच्या सैन्यात 10,000 घोडेस्वार आणि 14,000 पायदळ होत। सिद्धी जोहराला तोच मुळी शेतीवाड्या देवळं घर दार उद्ध्वस्त करत। त्यावेळेला महाराज होते पन्हाळगडावर, महाराजांकडे होतं मुठभर सैन्य। सिद्धी जोहरानं आल्याबरोबर पन्हाळ्याला वेढा घातला, एखाद्या अजगराप्रमाणे विळखा घालून तो बसला। पावसाळा सुरू झाला होता, धोधो पाऊस पडत होता। पावसाळ्याला कंटाळून सिद्धी जोहर वेढा उठवे अशी महाराजांची कल्पना होती, पण सिद्धी जोहरानं वेढा अधिकच घट्ट केला। नेताजी पालकरांनी वेढा उठवायचा प्रयत्न केला खरा, पण त्यांना यश नाही आलं। गडावर मदत पाठवता आली नाही, महाराज तर गडावर अडकलेले। आता काय करावं? महाराजांपुढे पेच प्रसंग उभा राहिला, वेढ्यातनं निसटायचं कसं? मग महाराजांनी शक्तीपेक्षा युक्ती वापरायची ठरवली। त्यांच्या मनात एक धाडसी वेद उगवला। त्यांनी भवानी मातेचं स्मरण केलं आणि सिद्धीला निरोप पाठवला। मला क्षमा करा, मी गुन्हेगार आहे, शरण येऊन गड स्वाधीन करतो। जोहराला आनंद झाला, शिवाजी शरण येणार। जोहराची फौज आनंदानं बेहोश झाली। शिवाजी शरण येणार म्हणताच पहाऱ्यावरचे सैनिक गाफील झाले। रात्र झाली, अंधार गडद झाला, त्यातच धोधो पाऊस कोसळत होता। वादळ वारं सुजात चिकलं होतं, विजा कडाडत होत्या। आणि इकडे पन्हाळ्यावर 600 मावळे पसार होण्यासाठी अंधारात दबा धरून बसून होते। महाराजांबरोबर बाजीप्रभू देशपांडे होते। बाजीप्रभू देशपांडे हे भोर जवळच्या सिंध गावचे राहणारे, शिवाजी महाराजांच्या माळेतल्या अनमोल मोत्यासारखे अतिशय शूर। त्यांना घेऊन महाराज निघाले। 10 सुमार चंद्र ढगाळ लपला, मावळ्यांनी महाराजांची पालखी उचलली, त्यांच्या मागे बाजीप्रभू निघाले, पाठोपाठ मावळेही निघाले। सिद्धी जोहराचं सैन्य गाफीलच होत। शिवाजी उद्या शरण येणार आहे, कशाला पहारा करायचा, करा आराम, असा सैनिकाने विचार केला। आणि ज्या बाजूला पहारा नव्हता तिकडून महाराजांची पालखी निघाली। पालखी घेऊन मावळे धावत होते, झाडाझुडपातून खाच खळग्यातून थेट विशाळगडाकडे। इतक्यात कशी कोण जाणे, पण सिद्धी जोहराला महाराज निसटल्याची बातमी कळाली। रागानं दातोट खायला लागला। पिसाळलेले यवन सैनिक महाराजांच्या पाठलागावर निघाले। एव्हाना महाराज घोडखिंडी जवळ आले। बाजीप्रभू महाराजांना म्हणाले, महाराज या खिंडीत मी गनिमांना थोपवून धरतो, आपण त्वरेनं विशाळगडावर जा, आमची चिंता करू नका। एक बाजी गेला तर अनेक बाजी मिळतील, पण शिवाजी महाराज मात्र पुन्हा। पुढचे शब्द पूर्ण होण्याच्या आत बाजींनी महाराजांच्या चरणांना स्पर्श केला। महाराजांनी बाजींना प्रेमभरानं मिठी मारली। एवढ्यात एका मावळ्यानं त्यांना सावध केलं, महाराज गनिम आला। बाजी म्हणाले, महाराज आपण निघा, आपण विशाळगडावर सुखरूप पोचल्यावर खुणेची तोफ उडवावी, तोपर्यंत हा बाजी ही खिंड अडवून धरेल।
फक्त कर्णानं महाराज निघाले. बाजींनी दोन्ही हातात तलवारी घेतली. खिंडीच्या तोंडावर ते उभे राहिले. हर हर महादेव असा पुकारा त्यांनी केला. चिडलेले यवन जवळ आले होते. शूर मावळ्यांनी दगड धोंड्याचा मारा केला. एकच लढाई जुंपली. बाजीप्रभूंच्या अंगात साक्षात महादेव अवतरला होता. ते दोन्ही हातांनी तलवार फिरवत होते. एक एक गनिम टिपत होते. चिडलेले यवन खिंड पार करायचा प्रयत्न करत होते. पण बाजीप्रभू एखाद्या भिंतीसारखे खिंड अडवून उभे होते. बाजींचे कान मात्र तोफेच्या आवाजाकडे लागले होते. एवढ्यात एक घाव बाजींच्या अंगावर बसला. रक्तानं बाजींचं शरीर माखून गेलं. पण तोफांचा आवाज आल्याशिवाय देह कसा ठेवता येईल? महाराज सुखरूपपणे पोहोचल्याशिवाय प्राण सोडायचा नाही या जिद्दीनं ते लढत होते. एक नव्हे, दोन नव्हे, सात तास. एवढ्या तोफांचे आवाज त्यांच्या कानावर पडले. महाराज विशाळ गडावर सुखरूप पोचले होते. बाजींची छाती फुटली होती. पण बाजीप्रभू आनंदात होते. महाराजांना मनोमन मुजरा करून बाजींनी देह ठेवला. स्वामी कार्य पूर्ण झालं. स्वामीनिष्ठ बाजींच्या पवित्र रक्तानं घोड खिंड पावन झाली. पावन खिंड आणि बाजीप्रभू देशपांडे स्वराज्याच्या इतिहासात मात्र अमर झाले.